घन ओथुंबुन येती, पानावर दवबिंदू पडती, त्यावर सूर्याचे किरण फिरती, लुकलुकणारे तारे भासती. घन ओथुंबुन येती, थेंब थेंब धरतीवरती पडती, थेंबाचे मोती होती, पानावरून अलगद खाली निथळती. घन ओथुंबुन येती, वसुंधरा नवरी सारखी नटती, हिरवाईची साडी नेसती, नवीन पालवी फुटून लाजती. घन ओथुंबुन येती, मातीला अत्तराचा सुगंध देती, पाने फुले वाऱ्यावर डोलती, मंद गंध चौफेर पसरवती. घन ओथुंबुन येती.